सबस्क्राइब करा सिद्धीज किचन चॅनल आणि नवनवीन व्हिडिओंच्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण मालवणी पद्धतीमध्ये कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी बटाट्याच्या भजीची रेसिपी बघणार आहोत। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। तर मी इथे सर्वात आधी बटाट्याची सालं सुरीने काढून घेते। बटाट्याची सालं काढल्यानंतर आता मी स्लायसरच्या मदतीने बटाटी स्लाइस करून घेते। हे तुम्ही सुद्धा इथे पाहू शकता की इथे माझे बटाटी पातळ स्लाइस झालेले आहेत। आणि तुम्ही इथे लक्षात ठेवा की बटाट्याची भजी करताना आपल्याला इथे जाड बटाटी स्लाइस करायचे नाही आहेत, म्हणून त्यासाठी मी इथे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत। बटाट्याचे स्लाइस केल्यानंतर ही बटाटी मी इथे पाण्यामध्ये ठेवलेली आहेत। ही बटाटी पाण्यामध्ये ठेवल्याने आपली बटाटी काळी पडणार नाही, म्हणून त्यासाठी मी इथे पाण्यामध्ये ठेवलेली आहे। त्यानंतर एका बाउलमध्ये मी बेसनाचं पीठ घेत आहे। बेसनाचं पीठ घेतल्यानंतर आता मी ह्यामध्ये लाल तिखट टाकते। लाल तिखट टाकल्यानंतर आता मी ह्यामध्ये हळद टाकते। हळद घातल्यानंतर आता ह्यामध्ये आपण घालूयात मीठ। मीठ टाकल्यानंतर आता मी ह्यामध्ये हिंग टाकते। तर इथे माझं बाउलमध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून झालेले आहेत। तोपर्यंत तेल गरम करण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल ओतते। तर इथे आपल्या गॅसवरती तेल गरम होईपर्यंत जे मी आधी बाउलमध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स टाकलेले होते ते आता मिक्स करून घेते। आणि हे सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करताना आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी ओतायचं आहे। पाणी ओतल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने। आणि हे इथे आपण भजी तळण्यासाठी जे पीठ तयार केलेले आहे ते इथे जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, त्यामुळे मीडियम मध्येच पीठ आपल्याला तयार करायचं आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की माझं पीठ रेडी झालेलं आहे। त्यानंतर मी इथे बटाट्यांमधलं सर्व पाणी काढून टाकलेलं आहे आणि बटाटी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत। त्यानंतर आपल्याला ह्या बटाट्यांमध्ये मीठ घालायचं आहे। मीठ घातल्यानंतर आता हे आपल्याला बटाटी मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने। आणि आपल्याला ह्याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या बटाट्यांना मीठ लागेल। मीठ लावून झाल्यानंतर आता मी हे बटाटी पिठामध्ये मिक्स करून तेलामध्ये एक एक करून सोडणार आहे। बटाटी तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता की आपली इथे मस्तपैकी बटाट्याची भजी फुगलेली आहे। तर आता मी हे झाऱ्याच्या सहाय्याने परतून घेते। बटाट्याची भजी हे आपल्याला जास्त सुद्धा परतून घ्यायचं नाही आहे, त्यामुळे इथे मी एकदा दोनदाच परतून घेतलेलं आहे। हे तुम्ही सुद्धा पाहू शकता। तर आता आपली बटाट्याची भजी रेडी झालेली आहे। तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते। तर ही मालवणी पद्धतीची बटाट्याची भजी सॉस बरोबर, चटणी बरोबर किंवा कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता। आणि ही मालवणी स्पेशल बटाट्याची भजी खाताना अप्रतिम लागते। तर मित्रांनो, ह्या मालवणी पद्धतीमध्ये बटाट्याची भजीची रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करा आणि कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राइब करा आणि लाईक करा।